मित्रांनो शुभ सकाळ. तर डायरेक्ट ऑफिसमध्ये स्टार्ट ब्लॉग. घरी नाही झालाय कारण की आलोय केस कापायला गेलो. सकाळ सकाळ बघितलंच असतील, बघा तुम्ही पुढं टाकतो म्युझिक टाकायचे, बाकी आपलं बोलणं नाही. तर स्टार्ट झाले दिवस. डायरेक्ट ऑफिसमध्ये आहोत. पूजा वगैरे झाले. मग तर जय गर्दी को काम करते हे खास रहे सरबत ज्यूस पिके पिके. तर बघू कामच आहे. तर घरी झालं बघू. आणि आज चरणनी घेतलेल्या नवीन शॉपचं ओपनिंग पण आहे, तर आपल्याला जायचं आहे. तर बघूया, डायरेक्ट ऑफिसवरूनच जाणार आहे. तर चरणचं आहे तिथे ओपनिंग शॉपचं नवीन दुसऱ्यावाल्या. तर टी व्ही रिपेरिंगचं वगैरे कसलं आहे ते दिसेलच तुम्हाला. तर बघू आज डायरेक्ट तिथेच जाऊ आपण. आणि उद्याच एक दिवस, परवा आपल्याला जायचं आहे गावाला. तर काय आपण आता लवकर येत नाही गावाला, महिनाभर वगैरे यायचं नाही गावाला. ये रमाकांत देख लेगा, 1 महीना अभी आने वाला नहीं हूँ, ठीक है. पूरा मई तक नहीं आऊँगा मैं, बस कंटाला आ गया मुझे, कंटाला. ये भी जाने वाला है, सर भी जाएंगे, मैं भी जाऊँगा. चला गाँव. मई महीने का छुट्टी हुआ है. भाई हेयर स्टाइल कैसा लग रहा है? कैसा लग रहा है? अच्छा ही है. हाँ पीछे का वो बढ़ेगा. अभी लास्ट टाइम काटा था, उसके बाद अभी ये इसीलिए रखा है, बढ़ने के लिए रखा है. हाँ मस्त लगता है वो, इसीलिए भी रखा है. देखते हैं अभी पीछे हाथ करो. हाँ मस्त लगता है वो. पहले रखता था मैं, पहले रखता था, अभी नाही रखता. तर चला मित्रांनो, बघूया आपण संध्याकाळी डायरेक्ट भेटूया चरणच्या नवीन शॉपच्या इथे. ग्रँड ओपनिंग आधी होऊन जाईल, कारण की आपण ऑफिसवरनं पोहोचच तोपर्यंत टाईम लागेल. तर तिथेच भेटू आपण. ओके. हेल्मेट ओपन कर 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 कर. भाई बघितला शॉप? नाही मानव तुझ्यासाठीच थांबलेला बाबा, कधीपासून थांबलाय. हा य आतमध्ये य. लाव लाव चल. झाले फायनली, लावल्या फायनली. आम्ही बोलून त्यांनी एक शॉप ओपन केली. चला आतमध्ये पार पुढे जाऊन. मानव आलाय, त्याचे गँग आले. अजून रिबिंग कापून आहे. अजून 5-4 शॉप उघडून गेले. चला नाव काय बोलतोय. अजून 5-4 शॉप उघडून, अजून 5-4 शॉप. हे आपलं पण घे. जा जा जा. सुयोग भाऊ आलाय आपला दुकानात. मस्त आनंद होतोय मला. बाय. आनंद होतोय मला. शॉप ओपन केलं तर आनंद होतोय. भाई कसला आहे शॉप ते पण सांग ना. आपला शॉप आहे इलेक्ट्रिशियन, आपला रिपेरिंगचा. रिपेअर करतो आपण सगळं, टीव्ही, LCD, LED, वॉशिंग मशीन, A to Z. जे जे तुम्हाला दिसतात, स्पीकर बिकर, बरेच काय, सगळे जेवढे पण ऑल आयटम्स आहेत ना, ऑल आयटम्स आपण आपलं इथं
रिपेअर करतो. ऍड्रेस पण सांग. ऍड्रेस आहे जागृती नगर मेट्रो स्टेशनच्या मेट्रो जवळ. स्टेशनच्या जवळ, शिवसेना शाखेच्या अगोदर. हा, मागे. आणि आपला आशीर्वाद हॉटेल आहे ना, हा. सगळ्यात जवळ आहे. तर तुम्ही आल तर मस्त प्राइस मध्ये, रिजनेबल प्राइस मध्ये आपण रिपेअर करू. आणि थोड्या हा ब्लॉग दाखवा मित्रांनो, हा ब्लॉग दाखवा. तुम्ही जर येत असाल तर नक्की विजिट करा. इथं रिपेअरिंग पूर्ण A to Z, जे काही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स आहेत, जेवढे पण प्रोडक्ट्स आहेत, सगळे रिपेअर होईल. आणि सेल पण करू आपण. आता नवीन आणणार चरण भाई असेल, चरणचा कॉन्टॅक्ट नंबर नाही. येस येस, इथं नंबर असेल. Insta नंतर जाऊन बोर्ड पण DM दाखवा, करा. बोर्ड पण दाखवा. बोर्ड घेतलाय पहिला, तरी हा. पण आपण परत दाखवू. ओके, तर अजून नक्की रिबिन visit बाकी करा. आहे. रिबिन बाकी. रिबिन कापायची बाकी आहे. इकडे पूजा झालेली आहे, Yes. पण लेट आलोय, पण आलोय. रिबिन कापायच्या आधी आलेलो आहे. शॉप चला, नंतर आता नवीन बॅनर. नंतर स्टॉक येणार आहे. आणि आपला माझा पण चॅनल आहे, हा, ते तर description त्या मध्ये. चॅनल वरती भाई तिथं मी सगळं अपडेट देत राहील. काय काय नवीन हा. नवीन प्रोडक्ट आलाय बघा. शॉर्ट्स मध्ये टाकेल, कधी लॉंग व्हिडिओ मध्ये टाकेल. तर बघा. आणि हा पोल इकडे फिरवला आहे थोडा, लाईट नाही. चरण बायचं दुकानाचा बॅनर आहे भाई. व्हॉट्सअप नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, आणि इकडे समोर आहे. बाबा चला लवकर स्पॉट बॉय नियोजन करून कसं वाटतंय? एक नंबर वाटतंय. आपल्याकडे आहे ना. अरे चालू जाऊन का? करो करो. थँक्यू. चरण भाई आम्हाला घेऊन आला आईस्क्रीम. थँक्यू. हा, इथनं- रेकॉर्ड करना चाहिए जब दे रहा हूं. बाबा आता घेऊन आला. हा, लक्षात नाही, सॉरी. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. थँक्यू थँक्यू. नवीन शॉपचं ओपनिंग झालेलं, आपण गेलेलोच. तर आईस्क्रीम थँक्यू. पार्टी कधी देते काय माहिती. पार्टी आपला पूर्ण ग्रुप एक संदेश येतो. येणार आहे तो, गावाला येणार आहे ना. हा. हा, येणार पक्का आहे. ना? नाश्ता काय घेणार आहे? नाश्ता आपल्याला नाश्ता नाही भेटणार भाई. तिकडे काय खातो गपचूप? तिकडे खा ना. आईस्क्रीम खातोय. तुला जे भेटले तेच मला भेटले. आईस्क्रीम खातो आणि नंतर ब्लॉग सेंड करूया. बघू. याला बोलवत होतो थोडे कराय, पण त्याने केला नाही. नाही तर आता काहीतरी बघू आता. ठीक आहे, नक्कीच. चरणबाई आता बिझी झाले. आता आपल्या चरणबाईचे एक काम कर, हा बोला. कोणाला पण बोलतो. चरणबाई, हा, कसं वाटलंय तुला? खूप मस्त, खूप आनंद. अरे भाई, सगळ्या जणांचा सपोर्ट असा मस्त भेटलाय ना. सगळे मित्र, जेवढे मित्र आहेत भाई, सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स, सगळ्यांचं एक पॉझिटिव्ह एनर्जी आलाय. सगळ्यांनी भाई मस्त पैकी. बस अजून थोडी मेहनत. हा, ठीक आहे. चरण ताक पण येतो शकतो. चरणला बिझनेस आयडिया अजून आम्ही खूप काय काय दिले. काय चरण, खूप काय काय करू शकतो. हा चांगलं म्हणजे स्पॉट तुला लय चांगला भेटलाय. हा, तो तर आहे. तो स्पॉट एक नंबर भेटलाय तुला. मेट्रो स्टेशनच्या जवळ भेटलाय. सगळेजण तेच बोलतायत, अशा ठिकाणी भेटलाय की हा, तिथे कारण तू की अजून काय काय करू तुम्हाला शकतो. माहितीच आहे, तुम्ही बघितलं कुठं काय स्पॉट आहे. रोडचा एक डायरेक्ट भटवाडी जसा संपतोय, जागृती नगरला मेट्रो स्टेशन जवळच अशी मस्त गाडी जातात येतात, लोक बघतात. आणि आज खूप मेट्रोतनं जण- उतरून तिथूनच पब्लिक जातोय. तो चांगला स्पॉट भेटलाय हा, भाई. चांगला चांगला spot आहे. पण सगळ्यां Customer कॉंग्रॅच्युलेशन. आले पण चांगलं आहे. पहिल्या येऊ दे दिवशी. असेच बाई, मस्त भरभरून आनंद. डेली खूप आनंद भाई. सक्सेस. नया माल आहे का काय? मस्त हम्म. नवीन नवीन माल आणणार. मस्त त्यात पैकी. भरपूर आयडिया आहेत. आधी हा. स्टार्ट कर तू हे, नंतर आयडियावर अजून हे करू आपण. ठीक आहे. Yes. मित्रांनो, आजचा दिवस ऑफिसमध्ये स्टार्टिंग आणि चरणच्या न्यू शॉपची ओपनिंग. रेंटवर आहे, पण पप्पांना एक सोबत म्हणून त्यांनी अजून एक दुकान घेतलेलं आहे. त्यांचं पहिलं ऑलरेडी आहे तर बर्वेनगर बस स्टॉपची इथे, आणि आता एक घेतले ते जागृती मेट्रो स्टेशनच्या जवळ. तो चरण तिथे असणार आहे. जो आपल्या व्हिडिओमध्ये असतो, शॉर्ट्समध्ये असतो, ब्लॉगमध्ये असतो, डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये असतो, सर्वीकडे असतो. तर छान प्रकारे स्टार्ट केले त्यांनी. बघूया
आणि सपोर्ट करा तुम्ही पण, इकडचे असाल जवळ आसपास आणि तुम्ही कुठेही असाल तरी काय असेल इलेक्ट्रॉनिक वस्तूचं रिपेअरिंग तर या भावाला सपोर्ट करा आणि आपल्या माणसाला पुढे घेऊन चला. तर नक्कीच सपोर्ट करा. आणि छान प्रकारे ओपनिंग झालं आहे, छोटंसं आहे आणि स्वतःच्या ह्याच्यावर करतो आहे, चांगली गोष्ट आहे. त्याला पण ऑल द बेस्ट आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं. तर आजचा ब्लॉग पण करूया येईल तर, आणि आपल्याला मोबाईल पण खाली करायचा आहे कारण की आपल्याला परवा सकाळी निघायचं आहे. तिकडे ब्लॉग येतील की नाही माहिती नाही, ॲडजस्ट करा, आल्यावर नक्की आपण टाकू. कारण की नेट मेन प्रॉब्लेम म्हणजे नेट. तर इन्स्टा स्टोरीला आपण अपडेट करत राहू, म्हणजे पोस्ट पिस्ट टाकू यूट्यूबला, काहीतरी टाकत राहू आपण शॉर्ट्स वगैरे, जमेल तेवढं पण नक्की प्रयत्न करू. तर कारण की काम बिम काय लॅपटॉप वगैरे न्यायचं नाही, तर एडिटिंगला तर जोर देऊया आपण 100%. तर आता जाऊया म्हणते ब्लॉग एंड करूया कारण एडिट पण करायचं आहे ऑलमोस्ट. तर 12:30 वाजले. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. हेअरस्टाईल केस करते म्हणून घामाघूम झालं की पंख्याचा आवाज येतो म्हणून पंखा पण ठेवला. तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या म्हणजे आजच्याच दिवशी. तर 12:30 वाजले. तर काळजी घ्या. शुभरात्री.